ह्या जिल्ह्यामध्ये उद्या जन्माला येणार आहे। आपल्याला अशा प्रकारची निष्ठा जन्माला घालायची नाहीये। म्हणजे स्वतःच्या भवितव्यासाठी, स्वतःच्या कुटुंबाच्या भवितव्यासाठी स्वतःचा मुलगा कुठच्या दुसऱ्या पक्षात गेला तरी चालेल, पण शेवटी बघा नियती कोणालाही सोडत नाही। 2005 आम्ही होतो त्यावेळी, ते जे काय ज्यावेळी आलं त्यावेळी अंध झालो, काही जसे मोदींचे अंधभक्त आहेत तसे आम्ही त्यावेळी राणेंचा भक्त झालो होतो आणि त्यावेळी आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळी नारायण राणेंचं भाषण होतं, ह्या जिल्ह्यामध्ये मी औषधाला सुद्धा धनुष्यबाण ठेवणार नाही आणि शिवसैनिक ठेवणार नाही आहे। पण आज त्याच राणे साहेबांना उद्या धनुष्यबाण त्यांच्या मुलासाठी हातात घ्यावा लागतो आहे। हा नियतीचा खेळ आहे, आता आमचा खेळ नाही आहे। त्यांनी जे सांगितलं होतं, आज बाळासाहेब जरी स्वर्गात असले तरी ते आज सर्वांना खेळवण्याचं काम मला वाटतं स्वर्गापासून बाळासाहेब ते सगळं करतायत की आज कोणी कुठे जावे बाळासाहेब सुचवत आहेत की नाही आता तुम्हाला जावं लागेल की ज्यांनी धनुष्यबाण संपवतो म्हणून सांगितलं, ज्यांनी शिवसेना संपवतो म्हणून सांगितलं, त्यांना कालची लोकसभा निवडण्यासाठी सुद्धा जिंकण्यासाठी सुद्धा बाळासाहेबांचा फोटो त्यांच्या पत्रकावर छापावा लागला। नियतीचा खेळ आहे। आता सुद्धा त्या धनुष्यबाणावरती त्यांच्या मुलालाही निवडणूक लढवावी लागणार, हा सुद्धा नियतीचा खेळ आहे। आणि म्हणून आज बाळासाहेबच ह्या ज्या काही जरी आपल्यामध्ये ते हयात नसली तरी ते आज जे काही ज्या खेळी करतात त्यांच्या आशीर्वादाने आज आम्ही सर्व ज्यांनी बाळासाहेबांना सावलीसारखं ज्यांनी काम केलं, ज्या ठिकाणी तेली साहेब असतील, उपरकर असतील, तर आज मला वाटतं बाळासाहेबांमुळे त्यांना संकेत मिळाले असतील की तुम्ही सर्व लोक आज या शिवसेनेला उभारी देण्यासाठी ज्या पद्धतीने उद्धवजींना या शिंदे सेना असेल किंवा बीजेपीने ज्या पद्धतीने त्यांचा विश्वासघात केलेला आहे, आज उद्धवजींच्या मागे महाराष्ट्र उभा राहायला पाहिजे आणि ह्या जिल्ह्यातील जे जे जुने शिवसैनिक आहेत ते सुद्धा उद्धवजींच्या मागे उभे राहिले पाहिजे। हे संकेत बाळासाहेबांचे असल्यामुळे आज मला वाटतं कर्मधर्म संयोगाने आज सर्व सैनिक एकत्र येत आहेत। मला वाटतं येणाऱ्या 7 ते 8 दिवसामध्ये सावंतवाडी असेल, कणकवली मतदारसंघातले असेल, कुडाळमध्ये असतील, या दोघांवरती प्रेम करणारे बरेचसे जे जुने शिवसैनिक वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, वेगवेगळ्या पक्षात शिवसेनेला मानणारे मतदार सुद्धा जे आहेत ते मला वाटतं 20 नोव्हेंबरला सुद्धा आज ही आठवण ठेवून मला वाटतं ह्या असलेल्या शिवसेनेची मशाल जी आहे त्या मशालीला मतदान करणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।